हाय. आपला बंगला इकडे आणि ढगा बिगा बघा कशी एकदम छान वाटतात. मस्त वाटतं ना रेसॉर्ट मध्ये असं तसं वाटतं ना. नमस्ते सर्वांना. आता नेहमी तुम्हाला आम्ही अपडेट दाखवतो ना की बंगल्यामध्ये काय काय चेंजेस केले. तर ह्या टायमाला आता तुम्हाला आम्ही बाहेरून दाखवतो काय चेंजेस केले. हे जेव्हा केले होते फेन्सिंग तेव्हा होतेच ना, फेन्सिंग आणि लाईट्स बघितले होते. पण हे दिसतं हे कमानी केली आहे ती, तुम्हाला खालून दाखवतो बघा है ना. मग इकडे असे आपण क्रिपर्स किंवा असे वेळी सोडले तर किती मस्त वाटेल ना. पावसाळ्यात आता आम्ही सोडणार आहे तर हे सर्व हिरवगार दिसेल आता वरती, असं राऊंड शेप दिसेल. तर हे फर्स्ट चेंजेस बरोबर. आम्हाला खूप आवड होती ह्याची ना, राऊंड शेपची. आम्ही पहिलंच ठरवलं होतं. आणि त्यानंतर इकडे जे चेंजेस झालेत तसेच इकडे चेंजेस केले सर्व है ना. हे पूर्ण लास्टपर्यंत गेलेलं आहे है ना. चला एवढे चेंजेस आहे. बाकी सर्व जे आहे तसंच आहे. झाडांची हाईट वाढली फक्त, आहे तसंच आहे सर्व. मेन चेंजेस वरती बघायचं तुम्हाला. आल्यापासून तुम्ही पण नाही गेलात ना वरती. चला जाऊया. आणि वर पुढे सिनरी बघा समोर. चला आपण पहिलं जाऊया, सर्वांना पाठवून येऊया. आमचे डॉगी बिगी बघा इकडेच असतात. तर तुम्हाला लास्ट टाइम कलर नाही दिसला होता आणि आम्ही कलर नाही केला होता. मग मी कलर विलर कायच नव्हता ना. आणि तू तर वरती आली पण नाही ना. चला चिंटू चिंटू लोकांनी पुढे जावा. ओके चला आता आमच्यासोबत तुम्ही पण बघा की किती चेंजेस आणि काय काय केलेलं आहे आणि कसं दिसतंय. अजून पण थोडंसं वर्क थोडं करून खूप वर्क राहतं पण राहिलेलं आहे. आता मी कॅमेरा नाही मारत, सर्व आल्यानंतर तुमच्याकडे कॅमेरा मारेल. इकडे सीन बघा. वा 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 छान वाटतंय ना. रेडी 3 2 हां फायर. चला या. खुशी तर देख. हे बघ कसं वाटतंय ना, कसं वाटतंय ते. तर आता मी कॅमेरा टर्न केला. काय आता हे सर्व सिमेंट विमेंट अजून हाय राहिलेलं ते अजून काम करायचं. हे ओपन टेरेस बघ, त्यावरून लास्ट टाइम आपण कलर नाही केला होता ना काजल पकड. आता इकडे तुम्हाला दाखवतो. हे सर्व फायनल झालं. हे सर्व राहिलं होतं ना, हे ऑर्डर केलेलं परत आलं. आता काय राहिलं तुम्हाला सांगतो. हे जे कलर आहे ना, हे कलर सर्व झालं. फक्त ते वाईट पट्ट्या आहेत ना, त्याला एक हात मारला, एक हात मारायचं राहिलेलं आहे. ठीक आहे चला या आतमध्ये. ह्या टाईल्स वेगळेत आपल्या आणि हे टाईल्स वेगळेत. आता धुतल्यानंतर अजून किती पॉलिश दिसतील बघा ना. हां आतमध्ये जावा. आतमध्ये हे ह्याच्यात लपलं गेलं आहे पण इकडे रे हे आहे टेबल आहे. मस्त वाटतं ना रेसॉर्टमध्ये असं तसं वाटतं ना. तो पेंटिंग रूम बोलतो त्याला. पेंटिंग रूम म्हटलं. चला आतमध्ये जाऊ द्या आम्हाला. काय गर्दी केली आहे बाथरूम बघायला. चला जमला एकदम. इकडे बघा लास्ट टाइम इकडे राहिला होता ना सर्व. हे राहिला होता ना. टाईल्स मस्त आहे. तुम्ही हे केलेले ना कोल्हापूरला. तुम्हाला सांगतो आता इकडे आता काय काय चेंजेस होतील ना तुम्ही नंतर बघा. आता थोडं अपडेट होतंय. हे सर्व पेंट राहिलेले आहेत ना. आंघोळीला 5 जण एकत्र आंघोळ करतील. चला जाऊया. हे बघ हे मस्त वाटतं ना, रेसॉर्ट सारखं वाटतं ना. हे सर्व हे याच्यावरती आपल्याला वेगळं काहीतरी कॉन्सेप्ट करायचं आहे. लाईट्स आणि ते सर्व येणार हा ना. बाथटब ठेवायचं बाथटब. चला हे झालं असं. आता हा आपला सेकंड रूम. चला या. आहे काय घर मोठा घर आहे खूपच. किती माणसं राहतील ताई. मस्त वाटतं रे. तुम्ही रूम बघा फक्त एकदम. अजून हे बघा हे व्हाईट दिसतंय. व्हाईट ह्याच्या अजून एक हात राहिला का ते इलेक्ट्रिशियनचं काम राहिलं आहे ना ते करणार आणि मग फिनिशिंग करायला परत आहे अजून. आपल्याला असा कलर करायची आवड होती ना. हां तुम्हाला आता ह्याच्यात एक कॉन्सेप्ट सांगतो. ह्या कलर मुले ना प्लास्टर करायला लागलं. मी याला प्लास्टर नाही केलं.
प्लास्टरचा खर्च वाचतो. हा. डायरेक्ट पेंट मारायचं दोन पहिलं वॉटर प्रेशर वॉटरने ते साफ करायला लागतं. हा ते चिरे साफ करायला हे लागतात. क्लीन आहे केलेलं. इकडे बघा चिरे दिसतात हे वाले खड्डे खड्डे. हा ह्याला 2 नियम आहेत मम्मी. पाण्याने साफ करायचं प्रेशर वॉटरने हा आणि ह्याला हाताने पेंट नाही करू शकत. ह्याला स्प्रे पेंट लागणार हा बरोबर. कारण स्प्रेच आतमध्ये घुसू शकतो. हाताने आतमध्ये घुसणार नाही ब्रशनी. तर ह्याला स्प्रे पेंट करावा लागतो. आणि व्हाईट स्ट्रीप अजून एकदा बाकी आहे. पण कसं वाटतंय मस्त ना. मस्त आता आतमध्ये चल. एकदम वेगळंच आहे ना. चला आता आपला अजून हे काम पेंडिंग आहे. वर्क इन प्रोग्रेस आहे. हे आजच बनवलंय त्यांनी. अजून बनवायचं आहे. लादी बिदी लावायची. इकडे लाद्या येणार आहे वेगवेगळ्या. इकडे ते मम्मी आताच बोलली ना त्यांना चेंजेस करायला. हा, मी आता काजल वरती आली ना मगाशी तर हे इथे असे म्हटले लाद्या लावा. सामान ठेवायला. आणि इकडे तुझी स्पेशल कुकिंग होणार ना. हा इथे माझी कुकिंग होणार. आणि शेल्फ इकडे आहे. चला या. काय आहे इकडे. बोरवेल हा त्यांची आहे ती. माशी पकडायची. आणि इथे इकडे इथे बघ इथे बघ. आणि इकडे इथे बघ. आपण ऑलमोस्ट झालेला आहे. एवढं मोठं आहे. हा मीडियम आहे. आपण 1-2 जण झोपू शकतो आरामशीर. झोपायला. बाथरूम आहे. पण ह्याचे पण टाईल्स वेगळे घेतले आम्ही जरा. हा मस्त फुलं वाटतात. ह्याचं पण काम बाकी आहे थोडं. हा चला अपडेट बघितले आता वेगवेगळे अपडेट. आता पण नेक्स्ट ही गॅलरी होती ना अशी खुली होती तेव्हा वाटत नाही होतं ना आपलं एवढं इथे काम होईल म्हणून. असं नॉर्मल वाटायचं छोटं वाटायचं पण आता किती मोठं. वाटायचा. चला आता स्टूल फ्रेश फ्रेश दिला तर छान वाटतो ना येलो. कोणता. हा आणि तुम्हाला बाहेरून पण दाखवायचा आहे. हा नवीन मारलेला आहे बघा. आणि खालचा आपला जुना आहे म्हणजे पूर्ण येल्लो कलर केला. बाहेरून पण दाखवायचा नाही ना. हे बघ मच्छी पकडायची बोरवेल वाटतं. मस्त वाटतं. तुम्हाला रूम कसं वाटतं आम्हाला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. कसं वाटतंय बघा. आणि तुम्हाला बाहेरून दाखवतो येल्लो कलर केलेला आहे. आपल्या खिडक्यांचं काम पण झालेलं आहे. आणि इकडे बघा बाहेरून दिसतोय फुल येल्लो कलर म्हणजे सर्वीकडून टोटल केलेलं आहे. आणि व्हाईट स्ट्रिप्स पण मारलेले आहेत बघा. आणि ह्या साईड तिन्ही साईडून येल्लो कलर केलेला आहे. आणि फ्रंट आणि तिकडून रेड अँड व्हाईट. काय केल्यावर हे लादी ना, पाणी हां पाणी पाणी वाटतंय. चमकते पाणी ती. सांडलंय. शाईन आहे त्याला तशी. तुम्हा सर्वांना तर असं व्हिडिओमध्ये दिसतं जे रिअलमध्ये बघतात. हे दोघं सर्व रिअलमध्ये बघतात. तुम्हाला कसं वाटलं. मस्त आहे. मोठं आहे एकदम. छान वाटलं. मला तर लय भारी वाटलं बाबा. तुम्हाला मी काल आणि परवा ह्यांना वरती का आणलं माहिती का. तेव्हा हे व्हाईट पट्ट्या मारलेल्या नव्हत्या. तर तुम्हाला असं वाटलं असं काय केलेलं आलं म्हणजे व्हाईट पट्ट्या मारल्यानंतर मग ते चिऱ्यांची फील येणार. आणि इकडे तुम्ही बघू शकता चिरे बघा हे खड्डे बिड्डे तसेच ठेवलेले आहेत है ना. आणि खड्ड्यामध्ये टेक्स्चर दिसतं छान. हां टेक्स्चर ॲक्च्युली हे करायला माणसं खर्च करतात. आपल्याकडे ओरिजिनल आहे तेच ठेवलं आपण. पप्पू मामा हे बघ हे बघ मी तू उडी मार. ए पडला ना. नाही पडला बसलाय. आणि इकडे पण कनेक्शन आहे बघा. इकडे ना आमची स्पेशल काय येणार आहे काजल. हा स्टायलिश वॉश बेसिन एकदम. ती नंतर बसवल्यानंतर दाखवतो. आणि तुम्ही अजून भरपूर काम बाकी आहे. अजून खूप बाकी आहे. हे सर्व झालं. पेंटिंग काम राहिलं. एक हात राहिलेला आहे व्हाईटचा. आणि आता लाइटिंग काम आता इलेक्ट्रिशियन येणार आहे सर्व. आणि इलेक्ट्रिशियनमध्ये सामान आणलेलं लाईटीचं सामान वगैरे आणलेलं आहे ते सगळं. हां हायलायटर आणले आहेत. आपण ते इकडे हँगिंग लाईट्स आणले इकडे लावायला 6 है ना. आणि फोकस लाईट इकडे लागणार आहे. इकडे एक आणि इकडे एक. आणि हां आधी नाही ही दिवाळीत चमकेल असं वाटतंय मला. हां बरोबर. कारण ते ना हळूहळू काम करतात आहेस ना. हे बघ हे स्प्रे पेंट ह्याच्याने पेंट होते हे मशीन कलर करायला. आणि इकडे हे इकडे पण पायरी केली आहे मी आता. पप्पू मामा मी काय बोलतोय माझं काय म्हणलंय तिकडे म्हणजे हे पण झालं ना. इकडे पण चेअर लावून माणसं बसू शकतात. शकतात आहे ना. आणि इकडे हवा येते का. हवा येते बरोबर. रूम व्ह्यू पण बघू शकता. इथे ठेवायची. इथे मस्त कॉफी घेऊ शकतो. इकडे असे गोल टेबल लावायचे आणि चेअर लावून माणसं. आणि तू बोलते ना बसायला ह्याच्या ना ह्याच्यावरती पण माणसं बसू शकतात. तेच मी बोलते. ते कॉर्नर्स वरती पण माणसं बसू शकतात सर्व. आता ह्याच्यानंतर मम्मी लाईट्स लावल्यानंतर वेगळं इम्प्रेशन पडणार आहे. चला आवडला घर. मस्त
सगळ्यांनाच आवडेल ना, आवडण्यासारखं काय आहेच नाही. अजून पण लादीचे ऍसिड वॉश बाकी आहे, त्यानंतर लादी किती चमकेल. अजून काम बाकी आहे ना. काम बाकी आहे. मटेरियल किती उरले तुम्ही विचाराल तर तिकडे बघा टाईल्स उरले, ते सर्व आपल्या किचनचे आहेत. इकडे हीच लादी इकडे लावायची राहिलेली आहे आणि सर्व होतं आहे. पाटीला गडबड आहे. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा. तर आता आवडला मस्त. तर बघणाऱ्यांना विचार आवडला की नाही. मला सर्वात आवडला ना. हो. काजलला तर पहिलंच आवडलंय. मस्त. ताईला विचारूया आवडलं काय नाही. ताई फोनवर आहे, फोन आलाय श्रेया, तुला आवडला. हा, मला खूप आवडला. आणि तुम्हा सर्वांना आवडला की आम्हाला नक्की सांगा. अजून खूप अपडेट्स आहेत, हे तर कमी आहे. मी तर तुम्हाला सांगतो जेव्हा लाईट्स लागतात ना तेव्हा एक शो दिसतो है ना, एक वेगळं दिसतं. लाईट्स आणि म्हणजे इंटिरियर कसं होणार आहे ते वेगवेगळे स्टेप्स आहेत. ॲक्च्युली म्हणजे आमच्यापासून काम एकदम फास्ट आहे, त्यांच्यापासून काम स्लो होतं. कामगार स्लो काम करतात आहेत पण काम चांगलं करतात आहे. मला आवडतं तसंच. राहून राहून करतात आहे पण एकदम सुंदर आहे काम. आता हाय शॉट झाला. आता मी तुम्हाला बाहेरून दाखवतो की हे बाहेरून कसं दिसतंय ना, त्यांना नाही दाखवलं होतं ना. आता बघा मी खाली आलो आहे. आता मी तुम्हाला आपल्या त्या साईडून तुम्हाला आपलं घर कसं दिसतो ना, किती कलर केलेला आहे आपण चांगला ते दाखवतो. आणि इकडे गाडी बघा आपली मस्त एकदम. गाडी पण आपल्याला चांगली सपोर्ट करते. पुढे सिनरी बघा, पाठी दिसते तुम्हाला, पुढे बघा. आणि तर आपण आता अँगल चेंज करूया. 3, 2, 1. हे बघा आता कसं सेम सेम दिसतं ना. लास्ट टाइम मी तुम्हाला विचारलं होतं ना की कोणता कलर द्यायचा, इकडे सेम द्यायचा का वेगळा द्यायचा, तर तुम्हीच आम्हाला सजेशन दिले होते 80% माणसांनी की सेम सेम द्यायचा. हाय पाठवून तुझ्या पाठी पाठी आहे बघ. कोण. बुबू बघ. हां ते प्रोटेक्शनला आहे. आणि अजून तिकडून आणि तुम्हाला पाठचं दाखवतो. हे बघा सर्व येलो येलो केलेलं. आणि हे जे घाण दिसतं हे त्याच्यात वॉटर पॉलिश करणार आहे. आणि सर्वात चांगला व्ह्यू जर घराचा कोणता दिसत असेल तर या व्ह्यूने दिसतो. वा वा वा, सिनरी बघा. आपला बंगला इकडे आणि ढगं बिगं बघा कशी एकदम छान वाटतात आहे. तर तुम्हाला कसं वाटलं घर, अपडेट कसं वाटलं आम्हाला नक्कीच सांगा. पार्टी सर्व एन्जॉय करतात एकदम मस्त. मला तर खूप आवडला. मला पर्सनली क्रिएटिव्हिटी खूप आवडली. तुला आवडलं श्रेया. हा ना, खूपच छान आहे. मोठी स्पेस आहे खूप. स्पेशियस आहे, कलरफुल आहे, काहीतरी वेगळं इंटिरियर पण वेगळं आहे. जसं मला करायचं होतं तसं आम्ही केलं.